या सृष्टीमध्ये जे काही अलंकार आभूषणे आहेत त्या अलंकार आणि आभूषणांचे जे मूल्य आहे त्यापेक्षा अष्टशील उपोषण परिपूर्ण करण्याचे जे मूल्य आहे ते त्या अलंकार आभूषणांच्या पेक्षा 16 पटीने अधिक आहे. भगवान बुद्ध विशाखेला पुढे म्हणाले, विशाखे एवढेच नाही, वायुमंडळात सूर्य आणि चंद्र, तारामंडळात सूर्य आणि चंद्र प्रकाश देतात. सूर्य आणि चंद्र केवळ पृथ्वीच्या भोवतीच फिरतात आणि तेवढ्यातच त्यांचा प्रकाश हा प्रकाशित करतो. परंतु आर्य अष्टशील उपोषण ग्रहण करून परिपूर्ण करणाऱ्या पुरुषाचा किंवा स्त्रीचा जो दिव्य प्रकाश आहे तो मात्र तारामंडळापेक्षाही दूर दूरपर्यंत पसरतो. एवढा असीमित आनंद अष्टशील उपोषण परिपूर्ण करण्याने तुम्हा ग्रस्त आणि गृहिणींना प्राप्त होतो. आपण पाहत होतो की आर्य अष्टशील उपोषण, आर्य श्रावकांनी दिलेले आर्य अष्टशील उपोषण हे आपल्या मलिन असलेल्या मनाला स्वच्छ करण्यासाठी तुम्हाला ग्रहण केले पाहिजे. हे मन मलिन असल्याने मनुष्य अशांत होतो, अस्वस्थ होतो, बेचैन होतो. अशांत अस्वस्थ आणि बेचैन असलेला मनुष्य छोट्या छोटे कार्य सुद्धा पूर्णत्वास नेऊ शकत नाही, छोट्यात छोटे संकल्प तो पूर्णत्वाकडे नेऊ शकत नाही आणि अगदी साधारण असलेल्या प्रश्नावर तो मात करू शकत नाही. आपण पाहिले पूर्वी भगवान म्हणाले, विशाखे आर्य श्रावकांनी दिलेले आर्य अष्टशील उपोषण पालन करण्याने परिपूर्ण करण्याने मनुष्याचे मन निर्मळ होते, स्वच्छ होते. यासाठी क्रमशः केलेल्या प्रयत्नामध्ये पहिला प्रयत्न बुद्ध गुणांची अनुस्मृती करण्याचा आहे. जे कोणी ग्रहस्थ, ज्या कोणी गृहिणी आर्य श्रावकांनी दिलेले आर्य अष्टशील उपोषण ग्रहण करतात ते पहिल्या प्रयत्नात बुद्ध गुणांची अनुस्मृती करतात. इति विश्व भगवा अरहं, हे भगवान अर्हत आहेत. इति विश्व भगवा सम्मा संबुद्धो, हे भगवान सम्यक संबुद्ध आहेत. इति विश्व भगवा विद्याचरण संपन्नो, हे भगवान विद्या आणि आचरणांनी संपन्न आहेत. बुद्धत्वाच्या श्रेष्ठ ज्ञानाला 8 प्रकारच्या विद्या म्हणून भगवंतांनी वर्णन केले आणि 15 प्रकारचे श्रेष्ठ आचरणीय धर्म हे बल केवळ बुद्धत्वामध्येच आहे. हे भगवान विद्या आणि आचरणांनी संपन्न आहे. इति विश्व भगवा सुगतो, हे भगवान सुगतीला प्राप्त आहे. इति विश्व भगवा लोकविदो, हे भगवान लौकिक आणि लोकोत्तर संपूर्ण सत्वरूपांच्या चैतसिकतेला जाणणारे आहेत. इति विश्व भगवा अनुत्तरो पुरिसदम्मसारथी, हे भगवान अनुत्तर आहेत, अनुपम आहेत. अशा मनुष्यांचे ते सारथी आहेत, सोबती आहेत. जे कोणी अकुशल मार्गाचे दमन करण्याच्या मार्गात मार्गस्थ आहेत अशा मनुष्याचे हे भगवान सारथी आहेत, सोबती आहेत. इति विश्व भगवा सत्ता देव मनुष्यान, हे भगवान देव आणि मनुष्यांचे शास्ता आहेत, सर्वज्ञ आहेत. इति विश्व भगवा बुद्धो, हे भगवान बुद्ध आहेत. इति विश्व भगवा भगवती, बुद्धो भगवती, हे बुद्ध भगवान आहे. याप्रमाणे आर्य अष्टशील उपोषण ग्रहण केल्यानंतर जे कोणी ग्रहस्थ, ज्या कोणी गृहिणी, जे कोणी पुरुष, ज्या कोणी स्त्रिया
बुद्ध गुणांच्या अनुस्मृतीची या अर्थानुसार भावना करतात. भावना करण्याचा उद्देश हेतू असा की हे गुण आचरणाच्या विचारांच्या आणि व्यवहाराच्या रूपात अनुसरण करता यावे. अनुस्मरण करण्यानेच मनुष्याला अनुसरण करता येईल. आणि मग जे जे अनुसरण करतात, ज्यांना ज्यांना स्वतःबद्दल असा आनंद मिळतो की मी बुद्ध गुणांचे अनुसरण करीत आहे, हे इतरांना पाहून कळणार नाही. बुद्ध गुणांचे अनुसरण करण्याचा जो दिव्य आनंद आहे, तो दिव्य आनंद इतरांना कळणार नाही, परंतु जो कोणी अनुसरण करतो त्याला मात्र स्वतःला त्या आनंदाची अनुभूती होते. तेव्हा पहिला प्रयत्न परिपूर्ण झाल्यानंतर त्या व्यक्तीने दुसरा प्रयत्न करावा. पुन्हा दुसऱ्या प्रयत्नात आर्य श्रावकांनी दिलेले हे आर्याष्टशील उपसत ग्रहण केल्यानंतर जे कोणी गृहस्थ ज्या कोणी गृहिणी हे अष्टशील उपसत परिपूर्ण करण्याच्या मार्गात मार्गक्रमण करीत असतात, ते धम्म गुणांची अनुस्मृती करतात. हा धम्म श्रेष्ठ आहे, जी व्याख्या भगवंतांनी धम्माची केली. स्वाख्यातो भगवता धम्म, सुआख्यात आहे भगवंतांचा धम्म. आख्यान करणे म्हणजे सांगणे, सु म्हणजे चांगल्या प्रकारे. चांगल्या प्रकारे सांगितलेला आहे भगवंतांचा धम्म. चांगल्या प्रकारे याचा अर्थ होतो उपमा आणि व्यंजनासहित. जसे पूर्वी आपण एका हिरे चोरणाऱ्या चोराची कथा ऐकली, ज्यामध्ये चोर हा सत्य बोलून प्रधान पदाला प्राप्त करतो. ह्या ज्या उपमा आहेत, भगवंतांनी दिलेली ही जी उदाहरणे, ही जी व्यंजने आहेत, ह्या उपमा आणि व्यंजनासहित परिपूर्ण अत्यंत सूक्ष्म आणि सूक्ष्म असं स्पष्टीकरण करून सांगितलेला तथागतांचा हा धम्म आहे, भगवंतांचा हा धम्म आहे. स्वाख्यात आहे भगवंतांचा धम्म. स्वाख्यातो भगवता धम्म संदिट्ठिको. भगवंतांचा धम्म हा सांदृष्टिक आहे, दृष्टी देणारा आहे, डोळसपणे अनुसरण करण्याची दिशा दर्शविणारा आहे. भगवंतांचा धम्म हा वास्तविकता दृष्टीस आणून देणारा आहे, मनुष्यामध्ये दृष्टी उत्पन्न करून देणारा आहे. ही दृष्टी कुशल आणि अकुशल ओळखण्याची दृष्टी, कुशलाचे आणि अकुशलाचे बीज ओळखण्याची दृष्टी, कुशलाचे परिणाम आणि अकुशलाचे दुष्परिणाम जाणण्याची दृष्टी, अशा प्रकारे भगवंतांचा धम्म हा सांदृष्टिक आहे. स्वाख्यातो भगवता धम्मो सांदिट्ठिको अकालिको. जेव्हा जेव्हा अनुसरण केले तेव्हाच तो फळ देणारा आहे, तात्काळ फळ देणारा आहे. भगवंतांचा धम्म हा तात्काळ फळ देणारा आहे. एके ठिकाणी भगवंतांनी असे म्हटले की कोणी एखादा गृहस्थ राजाच्या शिक्षा सुनावण्याच्या भीतीने राज्य सोडून पळून जाऊ लागला, त्याचा पाठलाग करीत काही सैनिक त्याचा पाठलाग करीत होते आणि तो पुढे पळत होता. पळता पळता त्याने पाहिले त्याच्या मार्गात एक प्रचंड पूर वाहून नेणारी नदी त्याच्या समोर आडवी आली. नदीच्या किनाऱ्यावर तो काही वेळ उभा राहिला आणि उभा राहिल्यानंतर त्याने पाहिले की समोर नदीचा हा प्रचंड उसळत्या लाटांचा पूर आणि पाठीमागे सैनिक आपला पाठलाग करीत आहेत पकडून राजदरबारात नेण्याकरिता. राजदरबारात आपल्याला पकडून नेण्यात आले तर राजा मात्र आपल्याला मृत्यूदंड देईल. समोर पाहिले त्याने तर प्रचंड उसळत्या लाटांनी वाहणारा पूर आणि मागे शस्त्रधारी असलेले सैनिक. तो स्तब्ध तेथे थांबला. बाजूला एका वृक्षावर असलेली वेली, त्या वेलीच्या रुंद पानावर त्याची नजर गेली. त्याने थोडंसं चिंतन केलं, त्या रुंद असलेल्या पानांना त्याने तोडले, चार पाने तोडून त्याने त्याची कावड तयार केली आणि सैनिकांच्या भीतीने
तो त्या पानावर बसून नदीच्या पाण्यात उतरला. हातपाय हलवत हलवत तो नदीच्या पलीकडच्या किनाऱ्यावर गेला, जेथे सैनिक त्याचा पाठलाग करत आले नाही. त्याचा बचाव झाला. ते भगवान अशा उपमा देत असत की तात्काळ फळ देणारा आहे भगवंतांचा धम्म. जेव्हा तुम्ही अनुसरण कराल तेव्हाच त्याचे फळ मिळणारे आहे. जर हा मनुष्य तेथेच थांबलेला असता, त्याने जर चिंतन केले नसते, तर तो नदीच्या पुरात आला नसता, पलीकडच्या किनाऱ्यावर तो गेला नसता, त्याने परिश्रम केले नसते, हातपाय हलविले नसते, तर त्याचा बचाव झाला नसता. ही उपमा देत असताना भगवंतांनी असे म्हटले की त्या रुंद पानांची उपमा भगवंतांनी चार आर्य सत्याला दिली. तिथ्या वेलींची चार रुंद पाने त्याने तोडली आणि ती चार रुंद पाने एकत्रित करून त्यावर तो बसला. तो हातपाय हलवीत होता, म्हणजे तो अष्टांगिक मार्गाचे अनुसरण करीत होता. प्रचंड संकट त्याच्या दोन्ही बाजूला होते. समोरही संकट आणि मागेही संकट, आणि त्या दोनही संकटावर त्याने मात केली आर्य अष्टांगिक मार्गाचा अवलंब करून. एक प्रचंड उपमा देऊन भगवंतांनी असे उदाहरण दिले की तथागतांचा धम्म, भगवंतांचा धम्म हा तत्काळ फळ देणारा आहे. अकालिको स्वाख्यातो भगवता धम्मो संदिट्ठिको अकालिको. स्वाख्यात आहे, चांगल्या प्रकारे सांगितलेला आहे भगवंतांचा धम्म. दृष्टी देणारा सांदृष्टिक आहे भगवंतांचा धम्म. आणि तात्काळ फळ देणारा, तात्काळ अनुसरणाचे सुख देणारा आहे भगवंतांचा धम्म. संदिट्ठिको अकालिको येही पस्सिको. भगवंतांनी असे आवाहन केले की माणसांनो, तुम्ही या आणि पहा. या आणि पहा याचा अर्थ तुम्ही अनुसरण करा, धम्म आत्मसात करा आणि त्याचे अनुसरण करा. म्हणजे तुम्हाला कळेल की कोणत्या दृष्टीचा लाभ झाला, म्हणजे तुम्हाला कळेल की त्या अनुसरणाचे कोणते फळ मिळाले. तात्काळ फळ देणारा हा धम्म तुम्हाला, तत्काळ फळ देणारा हा धम्म तुम्हाला सुखदायी कसा ठरतो, तेव्हा तुम्हाला या मार्गात यावे लागेल, मार्ग अनुसरण करावा लागेल. येही पस्सिको, येऊन पाहिल्याशिवाय कळणार नाही. विपस्सना हे बुद्धत्वाचे ज्ञान आहे. विपस्सना ही शब्दाने ऐकून कोणी कोणाला समजावून सांगू शकत नाही, किंवा शब्दाने ऐकल्यानंतर कोणी विपस्सनेचा अनुभव करू शकत नाही. तर प्रत्यक्ष कृतिशील होऊन प्रात्यक्षिकरित्या विपस्सना ही मनुष्य अनुसरणाने अनुभव करू शकतो, हे बुद्धत्वाचे ज्ञान आहे. या बुद्धत्वाच्या मार्गाचे अनुसरण करण्यासाठी धम्म मार्गावर तुम्हाला आरूढ व्हावे लागेल, धम्माकडे वळावे लागेल, धम्माकडे यावे लागेल. येही पस्सिको. अनेक लोक आता वर्षाभासात, म्हणजे अज्ञान, सामान्य लोकांचं अज्ञान कसं, सामान्य म्हणजे गरीब नाही, मी पूर्वी अनेकदा सांगितलं, सामान्य म्हणजे अशिक्षित नाही, सामान्य म्हणजे मजुरदार नाही, नोकरदार असतील, शिक्षित असतील, श्रीमंत असतील, परंतु त्यांना धम्माचं ज्ञान नसेल, धम्माचं अनुसरण करत नसतील, धम्माचं संकलन करत नसतील, धम्म संस्काराला ते ग्रहण करत नसतील, तर ती सामान्य माणसे. अशी सामान्य माणसे ही घरात बसून वर्षाभरात उपवास करतात. अनेक लोक असे आम्हाला दिसतात की सांगतात, मी वर्षाभास पकडला, मी वर्षाभास सोडत आहे. आणि मग ते असं म्हणतात की वर्षाभासात मी ग्रंथ वाचन करत आहे, वर्षाभासात मी असे केले, मी ग्रंथ लावला. ही केवळ अज्ञान आहे, ही स्वतःची फसवणूक आहे. येही पस्सिको. हा धम्म मार्गात आल्याशिवाय पाहता येणार नाही, ती केवळ मनोरंजन आहे. भगवंतांचा धम्म हा श्रेष्ठ आहे. त्याचे गुण भगवंतांनी वर्णन केले, स्वाख्यातो भगवता धम्मो संदिट्ठिको अकालिको. येही पस्सिको. या आणि पहा ओपनयिको. जर तुम्ही या मार्गात याल तर तुमची दृष्टी उत्पन्न होईल, तुम्हाला मार्ग कळेल. हा मार्ग किती सोपा, साधा आणि सरळ आहे, हा तुम्हाला मार्ग कळेल
आणि या मार्गाचे जर तुम्ही अनुसरण कराल, ओपनयिको पच्छत्तं वेदितब्बो विज्ञोहीति, प्रत्यक्ष अनुसरण करण्यासाठी विज्ञजनांनी विचारपूर्वक अनुसरण करण्याचा हा धम्म आहे. याप्रमाणे दुसऱ्या प्रयत्नात जे कोणी ग्रहस्थ ज्या कोणी गृहिणी आर्य अष्टशील उपोषित ग्रहण केल्यानंतर धम्म गुणांची अनुस्मृती करतात, तर भगवान म्हणाले विशाखे, या दिव्य ज्ञानाने हा जो दिव्य आनंद त्या अनुसरणातून मिळतो, भावना करण्यातून मिळतो, आचरणातून विचारातून व्यवहारातून मिळतो, तर तो दिव्य आनंद भौतिक जगाच्या सुखाच्या तुलनेत 16 पटीने अधिक ठरतो. आणि ही भावना क्षणाक्षणाला केली पाहिजे. अष्टशील उपोषित ग्रहण केल्यानंतर या क्रमशः प्रयत्नांच्या मध्ये ही भावना क्रमाक्रमाने परिपूर्ण करण्याचा निश्चय केला पाहिजे. कोणीही व्यक्ती, कोणीही पुरुष, कोणीही स्त्री योग्य वयाच्या वर असणारे हे निश्चितच अष्टशील उपोषिताला परिपूर्ण करू शकतात. अशा प्रकारे क्रमाक्रमाने प्रयत्न करू. पुन्हा भगवान म्हणाले विशाखे, मलिन असलेले शरीर, मलिन असलेले वस्त्र, मलिन असलेल्या वस्तू, मळालेले शरीर, मळालेले वस्त्र, मळालेल्या वस्तू स्वच्छ करण्यासाठी ज्याप्रमाणे वेगवेगळ्या वस्तूंचा वापर करून क्रमाक्रमाने प्रयत्न केले जातात, विशाखे क्रमाक्रमाने प्रयत्न करण्यासाठी आर्य श्रावकांनी दिलेले आर्य अष्टशील उपोषित ग्रहण करून तुम्हा ग्रहस्थ आणि गृहिणींना आपले मन स्वच्छ केले पाहिजे, निर्मळ केले पाहिजे. ज्यामध्ये पुढच्या आणि तिसऱ्या क्रमात भगवंतांनी वर्णन केलेल्या संघ गुणांची अनुस्मृती केली पाहिजे. संघाची व्याख्या भगवंतांनी केली, सुपटिपन्नो भगवतो सावक संघो. सुमार्गावर प्रतिपादित असलेला म्हणजे वाटचाल करणारा, सुपटिपन्नो भगवतो, सु म्हणजे चांगल्या, चांगल्या मार्गावर वाटचाल करणारा आहे भगवंतांचा श्रावक संघ. अष्टशील उपोषित ग्रहण केल्यानंतर 24 तासातला प्रत्येक क्षण या अनुस्मृतींची भावना केली जाते. ही अनुस्मृती एक एक करता क्रमाक्रमाने परिपूर्ण करण्याचा निश्चय केला जातो. सुमार्गावर चालणारा आहे भगवंतांचा संघ, श्रावक संघ, सुपटिपन्नो भगवतो सावक संघ, उजुपटिपन्नो भगवतो सावक संघ, उचित मार्गावर चालणारा आहे भगवंतांचा श्रावक संघ, न्यायपटिपन्नो भगवतो सावक संघ, न्याय मार्गावर, ज्ञान मार्गावर चालणारा आहे भगवंतांचा श्रावक संघ, सामीची पटिपन्नो भगवतो सावक संघ, समुचित मार्गावर चालणारा आहे, परिपूर्ण मार्गावर चालणारा आहे भगवंतांचा श्रावक संघ. उपोषित ग्रहण केल्यानंतर ज्या कोणा ग्रहस्थाने ज्या कोणा गृहिणीने अष्टशील उपोषित धारण केले असेल तर ते क्षणाक्षणाला या मार्गामध्ये चिंतनशील राहतील. हे चिंतन का करावे? भगवंतांनी म्हटले की हे गुण त्यांना आत्मसात करावे लागतील. जर मलिन असलेल्या मनाला स्वच्छ करावायचे असेल, सुमार्गावर चालणारा, सुपटिपन्नो भगवतो सावक संघ, सुमार्गावर चालणारा आहे भगवंतांचा श्रावक संघ, उजुपटिपन्नो भगवतो सावक संघ, उचित मार्गावर चालणारा आहे भगवंतांचा श्रावक संघ, न्यायपटिपन्नो भगवतो सावक संघ, न्याय मार्गावर, ज्ञान मार्गावर चालणारा आहे भगवंतांचा श्रावक संघ, सामीची पटिपन्नो भगवतो सावक संघ, समुचित मार्गावर, परिपूर्ण मार्गावर, उचित मार्गावर चालणारा आहे भगवंतांचा श्रावक संघ, यदिदं चत्तारी, ज्यांच्या 4 जोड्या आहेत पुरुष योग आणि अठ पुरुष पुंगला, त्यांच्यामध्ये 8 पुरुष आहेत. उद्गल म्हणजे पुरुष, पुग्गला म्हणजे पुरुष, ज्यांच्या 4 जोड्या आहेत आणि ज्यांच्यामध्ये 8 पुरुष आहेत. यदिदं चत्तारी पुरुष युगानी अठ पुरुष पुग्गला, या 4 जोड्या आणि 8 पुरुष जे श्रोतापत्ती मार्ग अनुसरण करतात, जे श्रोतापत्ती फल प्राप्त करतात, जे सकृदागामी मार्ग अनुसरण करतात, जे सकृदागामी फल प्राप्त करतात, जे अनागामी मार्ग अनुसरण करतात, जे अनागामी फल प्राप्त करतात आणि जे अर्हत मार्ग अनुसरण करतात, अर्हत फल प्राप्त करतात,
श्रोताभक्ती, सकृदागामी, अनागामी आणि अर्हत हे चार मार्ग आहेत आणि या चार मार्गाचे चार फल आहेत, श्रोतापत्ती फल, सकृदागामी फल, अनागामी फल आणि अर्हत फल। अशा या आठ पुरुषांच्या मध्ये भगवान म्हणाले जो दिव्य प्रकाश आहे, यदिदं चत्तारि पुरुष युगानी अठ्ठपुरीस बुग्गला एस भगवतो सावक संघो, असा आहे भगवंतांचा हा श्रावक संघ। ही जी वंदना संघगुणांची अनुस्मृती आपण करीत असतो याचे चिंतन आपण केले पाहिजे। चिंतन करीत असताना त्याचा अर्थ आपणाला जाणून घेतला पाहिजे। अठ्ठपुरी इस पुग्गला एस भगवतो सावक संघ, भगवंतांचा श्रावक संघ हा या चार पुरुषांनी, चार जोड्यांनी, आठ पुरुषांनी युक्त आहे, गुणसंपन्न आहे। अठ्ठपुरी इस पुग्गला एस भगवतो सावक संघ, आहुनेयो पाहुनेयो आदर करण्यास योग्य आहे, आहुनेयो आदर करण्यास योग्य आहे, पाहुनेयो पाहून पण करण्यास योग्य आहे, दक्षिणेयो दान देण्यास योग्य आहे, अंजली करणीयो दोन्ही हात जोडून नमस्कार करण्यास योग्य आहे, अभिवादन करण्यास योग्य आहे। भगवंतांचा हा श्रावक संघ आहे। अनुत्तरं पुण्यक्षेत्रं लोकसाथे, भगवंतांचा हा श्रावक संघ अनुपम आहे, अनुत्तर आहे आणि असं पुण्यक्षेत्र आहे की सर्व प्रकारच्या लोकांमध्ये ते श्रेष्ठ असं पुण्यक्षेत्र आहे। कुशल मार्ग अनुसरण करण्यासाठी योग्य असलेलं ते क्षेत्र आहे। ही भावना करत करत, संघगुणांची भावना करून, जे कोणी गृहस्थ, ज्या कोणी गृहिणी आर्य अष्टशील उपसत ग्रहण करतात आणि या तिसऱ्या प्रयत्नाला परिपूर्ण करण्याचा ते प्रयत्न करतात, तर या प्रयत्नामुळे त्यांना जो दिव्य आनंद लाभ होतो, भगवान म्हणाले विशाखे अशा प्रकारचा दिव्य आनंद ज्यांना लाभ होतो तो भौतिक जगाच्या सुखाच्या 16 पटीने अधिक ठरतो। म्हणजे एवढा प्रचंड आनंद, एवढे प्रचंड सुख, एवढी प्रचंड प्रसन्नता, त्याला भगवंतांनी उपमा देऊन दिव्य आनंद असं म्हटलेलं आहे। दिव्य म्हणजे मास चक्षुने न दिसणारे, दिव्य म्हणजे असे प्रचंड की जे केवळ अनुभूतीतून प्रतीत होणारे आहे। भगवान बुद्ध जेथे जेथे जात असत उपमा देऊन असं वर्णन केलंय की भगवान बुद्ध जेथे जेथे जात असत तेथे तेथे अवतीभोवती संपूर्ण धरती प्रकाशमान होत असे। हा प्रकाश म्हणजे जो या दिव्यातला प्रकाश आहे तो प्रकाश नाही, वस्तुरूपाने निर्माण केलेला प्रकाश आहे तो प्रकाश नाही, हा प्रकाश म्हणजे आनंद। हा प्रकाश म्हणजे आनंद। भगवान बुद्ध जेथे जेथे जात असत, तथागत जेथे जेथे जात असत तेथे तेथे बुद्धत्वाचे ते दिव्य तरंग संपूर्ण सृष्टीमध्ये पसरत असत आणि अगदी अणुरेणू समान आणि त्याही पेक्षा सूक्ष्म असणारे जीव सुद्धा त्या तरंगाला प्राप्त करून प्रसन्न होत असत, आनंदित होत असत, त्याला बुद्धत्वाचा दिव्य प्रकाश असं म्हटलेलं आहे। भगवान उपदेश जरी करीत नसतील तरी मात्र तथागतांचा तो दिव्य प्रकाश तिथे असलेल्या मानव मात्रांनाच नव्हे तर परिसरातील बोलणाऱ्या, अबोल असणाऱ्या, सरपटणाऱ्या, विषारी असणाऱ्या, सूक्ष्म, मध्यम आणि स्थूल असणाऱ्या, चार पायाच्या, दोन पायाच्या, बहुपायाच्या अशा संपूर्ण सत्वरूपांना त्या दिव्य प्रकाशाची, त्या तथागताच्या बुद्धत्वाच्या तरंगाची अनुभूती होत असे, त्याला दिव्य प्रकाश असं म्हटलं गेलं। जे दिव्य या शब्दाचा अर्थ हा एखाद्या अंधविश्वासात नाही, तो काल्पनिक नाही, तर ती उपमा आहे की जे काही आंतरिक आहे, जे शब्दात वर्णन करता येत नाही किंवा जे वस्तुरूपात प्रदर्शित करता येत नाही त्याला दिव्य अशी उपमा भगवंतांनी दिली। भगवान म्हणाले विशाखे जे कोणी गृहस्थ, ज्या कोणी गृहिणी याप्रमाणे आर्य अष्टशील उपोषित धारण करून ज्याप्रमाणे क्रमशः प्रयत्न करत करत, क्रमाक्रमाने प्रयत्न करत करत, मलिन असलेल्या शरीराला, मलिन असलेल्या त्वचेला स्वच्छ करण्याचा प्रयत्न करतात, मलिन असलेल्या वस्तूला स्वच्छ करण्याचा प्रयत्न करण्याकरिता वेगवेगळ्या वस्तूंचा वापर करून क्रमाक्रमाने प्रयत्न करतात,
मलिन असलेल्या वस्त्राला स्वच्छ करण्याकरिता